नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला मालवणी पद्धतीमध्ये 1.5 किलोचा मटणाचा रस्सा दाखवणार आहे। तर हा मटणाचा रस्सा मी 20 माणसांसाठी करत आहे। त्याचबरोबर मी चिकन सुद्धा बनवणार आहे। चिकन हे मी सुक्क करणार आहे। तर ह्या दोन्ही रेसिपी मी कशा केल्या त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ नक्की पहा। आता हे 1.5 किलोचं मटण घेतलं आहे। 1.5 किलोचे थोडंसं जास्तच आहे, म्हणजे 2 किलो पूर्ण नाही आहे, पण 1.5 किलोचे थोडंसं जास्त आहे। आता हे चांगलं स्वच्छ धुवून घ्या। तर मटण धुताना मी दाखवलं नाही, पण मी हे स्वच्छ 2-3 पाण्याने धुतलेलं आहे। आता मी काय करणार आहे, ह्याला शिजवून घेणार आहे। तर मटण शिजायला वेळ लागतं, त्यामुळे मी कुकरला लावून घेते मटण। तर मटण मी हे सगळं घालून घेतलेलं आहे। आता आपण याच्यामध्ये घालायचं आहे हळद आणि मीठ घालायचं आहे। तर एक छोटा चमचाभर मी मीठ घातलेलं आहे, अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि ह्याच्यामध्ये कुकरमध्ये पाणी घालून घ्यायचं। तर पाणी मला हे रस्सा करायचा आहे, त्याच्यामुळे मी 1-1.5 तांब्याभर असं पाणी घालणार आहे। कुकर थोडासा मोठा आहे म्हणून मी जास्त घातले। तुमचा कुकर छोटा असेल तर पाणी जरा कमी वापरा, नाही तर ते बाहेर जेव्हा शिटी होताना ते पाणी बाहेर पडू शकतं आणि चव जाऊ शकते। तर आता मी ह्याला 4-5 शिट्या देणार आहे। तर कुकर ठेवलाय मी गॅसवर शिजायसाठी आता मटण। आता चिकन आपण घ्यायचं आहे। ते चिकन पण मी हे 1 किलो घेतलं आहे। हे सुद्धा स्वच्छ आधी धुवून घ्यायचं आहे। तर धुताना मी दाखवलेलं नाही आहे म्हणून तुम्हाला मी सांगते, मी धुवून घेतलेलं आहे। तर बघा मगाशी कसं होतं आणि आता कसं आहे, त्याच्यामुळे सांगावं लागतं। काय काय जणांना वाटतं मटण धुवायच्या आधी तुम्ही बनवला, त्याच्यामुळे मी सांगते की मी मटण धुतलेलं आहे, चिकन धुतलेलं आहे। तर आता ह्याला काही मसाले लावून ठेवायचे। तर मी 1 चमचाभर मीठ घातलेलं आहे, 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर, 1 चमचा लाल तिखट घातलेलं आहे, 2 चमचे मालवणी मसाला घातलेला आहे, त्याच्यानंतर कोथिंबीर घातली आणि आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे। तर 2 चमचे आलं लसूणची पेस्ट घातली। हे सगळं आपण ना लावून घ्यायचं आहे चिकनला। तर हे बघा असं लावून ठेवून दिलं ना, थोडं चिकनला ना चांगले असे मसाले व्यवस्थित लागले जातात आणि चिकन लवकरही शिजलं जातं। तर त्याचं वाटण तयार करून घेणार मी दोघांसाठी। तर मी कांदा घेतलेला आहे, 4 कांदे घेतले, ते उभे चिरून घेतले। हे आहे सुकं खोबरं घेतलं। सुकं खोबरं मी ना एक पूर्ण अख्खा गुडगुडा आणि अर्ध घेतलेलं आहे, म्हणजे 1.5 घेतलेलं आहे। आणि ओलं खोबरं मी पूर्ण एक अख्खा मोठा नारळ घेतलेला आहे। तर हे सगळं मी खोबरं हे तुकडे केले मी आणि ते मिक्सरला भरडून घेतलेले आहेत आणि ओलं खोबरं मी विळीवर किसलेलं आहे। कांदा हा उभा चिरून घेतलेला आहे, चांगला असा भाजला जातो बारीक चिरल्यावर। आता ना आपण कढईमध्ये हे सगळं भाजून घ्यायचं आहे। तर थोडंसं तेल घातलं आहे आणि याच्यामध्ये कांदा घातला आहे। तर कांदा व्यवस्थित आपल्याला जरा सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे, करपवायचा नाही, लक्षात ठेवा। तर आपल्याला चांगला असा सोनेरी रंग आला पाहिजे। तर हे मी परतून घेतलेलं आहे। आता याच्यामध्ये घालायचं सुकं खोबरं, लक्षात ठेवा सुकं खोबरं आपल्याला घालायचं आहे कांद्यामध्ये। ओलं खोबरं नुसतं भाजायचं आहे। आणि जे मी लसूण आलं पण तुम्ही याच्यात घालू शकता, पण आलं लसूणची मी पेस्ट तयारच करून ठेवलेली आहे, त्याच्यामुळे नाहीतरी तुम्ही मालवणी जे वाटण करतो त्याच्यामध्ये आलं लसूण जरी घातला ना तरी खूप छान लागतं। आता ह्याच्यामध्ये ना काही खडे मसाले घालायचे। तर ह्याच्यामध्ये मी 1 चमचा खसखस घेतली, अर्धा चमचा जिरं घेतलेले, लवंग घेतली, काळी मिरी, दालचिनी आणि वेलची घेतली 2। आता हे सगळं घालं। खसखस घातल्याने ना मटणाला खूप छान टेस्ट येते। तर तुम्ही याच्यात तेजपत्ता पण घालू शकता, पण मी फोडणीमध्ये घालणार आहे तेजपत्ता। आता हे चांगलं भाजून घ्यायचं आहे खोबरं, सुकं खोबरं। थोडीशी कोथिंबीर पण घालायची याच्यामध्ये। तर तुम्हाला मी सांगितलं लसूण आलं वापरायचं तुम्ही वापरू शकता, पण मी आलं लसूणची पेस्ट करूनच ठेवलेली आहे। आता हे चांगलं भाजून झालेलं आहे। आता हे थंड करायला साईडला ठेवायचं आहे। आता आपण ओलं खोबरंसुद्धा भाजून घ्यायचं आहे। तर सगळं मी हे दोन्ही भाजून घेतलेलं आहे। ओलं खोबरं नुसतं भाजायचं आहे आणि सुकं खोबऱ्यामध्ये सगळं कांदा वगैरे घालून सगळं मिक्स करायचं आहे। आता याचं वाटण दोन्ही तयार करतं, पण वेगवेगळं वाटण ठेवायचं। ओलं खोबऱ्याचं वाटण वेगळं ठेवायचं आहे आणि सुकं खोबऱ्याचं वाटण वेगळं ठेवायचं आहे। तर आता पहिलं मी चिकन करणार आहे। तर चिकनसाठी मी कढई घेतली, 4-5 चमचे तेल घातलेले चांगलं। आता याच्यामध्ये 2 तेजपत्ता घालायचा आहे आणि उभा चिरलेला कांदा घालायचा आहे। 2 कांदे असे मोठे उभे चिरून घेतलेले आहेत, ते व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचे आहेत। तर कांदा परतून झालं की आपण ह्याच्यामध्ये घालायचं आहे आलं लसूणची पेस्ट घालायची आहे। तर आलं लसूणची पेस्ट ही मी मगाशी चिकनला सुद्धा 2 चमचे लावलेले आहे। तर आता फक्त मी 1 चमचा 1-1.5 चमचा आपण घालायचं, जास्त नाही घालायचं, नाही तर आलं लसूणचा चांगला उग्र वास असा येतो, त्याच्यामुळे जास्त घालायचं नाही आलं लसूणची पेस्ट। 1च चमचे घातलं आहे। आता मी ह्याच्यामध्ये टोमॅटो घातलं आहे। टोमॅटो जर तुम्हाला घालायचं तर घाला, नाही घातला तरी चालतो, पण मला चिकनमध्ये टोमॅटो आवडतो म्हणून मी घालतो। नाही तर काही जण परत कमेंट करतील की मालवणी लोक टोमॅटो कुठे घालतात चिकनमध्ये, नाही घालत, पण मला आवडतो म्हणून मी घालते। या पद्धतीत पण एकदा करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल। थोडीशी कोथिंबीर घालायची आहे,
कोथिंबीर पण जरा व्यवस्थित परतून झाली, टोमॅटो व्यवस्थित परतून झाला की आपण ह्याच्यामध्ये काही मसाले घालायचे. तर अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे आणि 1.5 चमचा मालवणी मसाला घातलेला आहे. तर हे व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये वाटण घालायचं आहे. तर वाटण मी हे सुकं खोबऱ्याचं जे केलेलं ना, कांदा, सुकं खोबरं, खसखस वगैरे त्याचं मी वाटण तर हे मी 4 चमचेच घातले, जास्त घातलेलं नाही. कारण चिकनमध्ये ना जेवढं होईल तेवढं शक्यतो ना वाटण कमीच घालायचं, त्याच्यामुळे टेस्ट खूप छान लागते. तर मी आता हे थोडंसंच घातलेलं आहे. आता हे आपल्याला तेलामध्ये जरासं परतून घ्यायचं आहे. मग तेलामध्ये म्हणजे हे जे मसाले वगैरे घातले त्याच्यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर याचा कच्चापणा जो असतो तो सगळा निघून जातो. आता हे व्यवस्थित मी परतून घेते. तर हे आता झालेलं आहे बघा, तेल थोडं थोडंसं सुटायला, म्हणजे हे कढईपासून जरा सुटायला लागलेलं आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये घालायचं आहे चिकन, जे मगाचे मसाले वगैरे लावून ठेवलेले आहे ते मी घालणार आहे. तर आता हे घालणं बघा, आत्ताच कलर एवढा सुंदर दिसतोय. तर जसं जसं चिकन शिजणार तसा याला कलर खूप सुंदर येतो. तर आता मी हे चांगलं व्यवस्थित एकदा परतून घेते, कारण मसाले वगैरे सगळं या चिकनला लागलं पाहिजे. आता हे सगळं मी व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण झाकण लावायचं आहे आणि त्याच्यावर थोडं झाकणावर पाणी घालायचं आहे, म्हणजे खाली चिकन करपू नये म्हणून. आणि मध्ये मध्ये हवं तर तुम्ही ढवळत राहू शकता. 5 मिनिटानंतर आपण झाकण परत उघडून बघायचं आहे. तर बघा, चिकनला असं थोडं थोडं पाणी सुटायला लागलेलं आहे. तर चिकन आता व्यवस्थित एकदा आपण ढवळून घ्यायचं आहे. बघा, आता बऱ्यापैकी त्याला पाणी सुटलेलं आहे. आपण आता त्याच्यात घालायचं आहे, चिकन शिजायसाठी पाणी घालावंच लागणार आहे थोडंफार तरी. तर मी आता 1 तांब्यावर मी पाणी घालणार आहे. तर हे पाणी मी गरम करून घेतलेलं आहे. तर हे पाणी मी घातलेलं आहे याच्यामध्ये. आता हे व्यवस्थित ढवळायचं आहे आणि आपण ह्याच्यावर झाकण ठेवून ह्याला 20 मिनिटासाठी चांगलं शिजवून घ्यायचं. तर मी गॅस बारीक केलेला आहे आणि आपण ह्याला झाकण ठेवून चांगलं शिजवून घ्यायचं आहे. तर आता आपण चिकनही झालेलं आहे बऱ्यापैकी, आता सगळं त्याच्यात घालून झालेलं आहे, फक्त शिजवायचं आहे. आता आपण बकऱ्याचं मटण करून घेऊया. तर कुकर आता बघा मी ओपन केलेलं आहे मस्त. आणि हे जे मटण आहे ना, पूर्ण असं शिजलेलं नाही आहे, म्हणजे 70-80% शिजलेलं आहे. तर आपल्याला हे परत शिजवायचं आहे. तर कारण पूर्ण जर शिजवलात ना तर एवढी चव लागणार नाही, त्याच्यामुळे थोडंसं ना थोडं कच्चं राहिलंच पाहिजे मटण. बाकीचं आपण हे टोपात शिजवायचं आहे. तर आता मी काय करणार आहे, वाटण वगैरे सगळं तयार आहे. एक मोठा टोप घेतलेला आहे, कारण 20 माणसांसाठी करायचं आहे. त्याच्यासाठी मी 7-8 चमचे तेल घेतलेलं आहे, म्हणजे अर्धी वाटीभर मी तेल घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये तेजपत्ता घातले, 4 तेजपत्ता घातलेला आहे आणि 3-4 कांदे असे बारीक चिरून घ्यायचे, ते घातलेले आहे. आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आता हे सगळं घालायचं आणि परतून घ्यायचं आहे. आता परतून झालं की थोडासा कांदा व्यवस्थित भाजला गेला की त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे आलं लसूणची पेस्ट घालायची. तर मोठे 4 चमचे मी भरून आलं लसूणची पेस्ट वापरलेली आहे. आता ही आलं लसूणची पेस्ट आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायची आहे. तुम्ही पाहिजे तर अजून अर्धा चमचा घालू शकता जास्त, किंवा 1 चमचा घालायला. मी 4 चमचे, कारण आलं लसूणची पेस्ट जास्त आम्ही मटणामध्ये थोडी कमीच वापरतो, कारण त्याचा वास खूप येतो, त्याच्यामुळे मी 4 चमचे वापरलेले आहे. आणि आता हे चांगलं भाजून घ्यायचं आलं लसूणची पेस्ट. व्यवस्थित भाजून झाली की आपण याच्यामध्ये काही मसाले घालायचे, कारण मटणाला शिजवताना आपण काही घातलेलं नाही आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये मसाले थोडे जास्त पडणार. नाही तर तुम्ही मला एवढे मसाले घातले तर हे 20 माणसांसाठी करते म्हणून जास्त आहे. तर 2 चमचे मी काश्मीरी मिरची पावडर घातलेले, 1 मोठा चमचा मी लाल तिखट घातलेले आणि 3-4 चमचे आपल्याला मालवणी मसाला घालायचा आहे. तर जरा तिखट वगैरे नंतर मसाले जर कमी झाले तर आपण परत वरून घालायचं आहे, पण आधी थोडे कमीच घालायचे नाही, कारण जास्त पडले तर मग खूप तिखट होऊ शकतं, त्याच्यामुळे नंतर चव बघून आपण घालायचं आहे. तर आता मसाला व्यवस्थित परतून घेते. तर हा मसाला करपू नये म्हणून ते मटणाचं जो पाणी होतं तेच मी घातलेलं आहे याच्यामध्ये थोडं. तर 2 चमचेभर मी घातलेले आहे, म्हणजे चांगला मसाला करपू नये आणि मसाला व्यवस्थित भाजला गेला पाहिजे. तर आता हे झालेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये घालायचं आहे वाटण. तर मगाशी मी सुकं खोबऱ्याचं जे वाटण करून ठेवलं होतं ते घालायचं आहे. ओलं खोबरं मी नंतर घालणार आहे, कारण सुकं खोबऱ्याच्या वाटणामध्ये सगळं आहे आणि त्याच्यामुळे मटणाला टेस्ट खूप छान येते. शक्यतो तुम्ही बकऱ्याच्या मटणाला कधी पण सुकं खोबरं जास्त वापरायचं, ओलं खोबरं नाही वापरलं तरी चालतं, पण ओलं खोबरं थोडंसं वरून घातलं की अजून छान लागतं, त्याच्यामुळे जास्त सुकं खोबऱ्याचा वापर करा, ओलं खोबऱ्याचं वाटण कमी घाला. तर आता हे सगळं व्यवस्थित आपल्याला हे वाटण परतून घ्यायचं आहे. बघा, असं हे वाटण सगळं मसाला वगैरे त्याच्यात मिक्स झाला पाहिजे. आता हे वाटण मी परतून घेतलं. आता पण ह्याच्यामध्ये घालायचं आहे बकऱ्याचं मटण जे मगाशी शिजवून घेतले. तर हे मटण मी पूर्ण शिजवलेलं नाही आहे, तर 70-80% शिजलेलं आहे. अजून आपल्याला हे चांगलं 20-25 मिनटं अजून शिजवून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे चांगले हे मसाले पण एकत्र लागले जातात आणि व्यवस्थित मटणाला चवसुद्धा येते. तर तुम्ही आधीच जर सगळं शिजवून घेतलात मटण तर तेवढी टेस्ट लागत नाही.
तर आता हे मटण मी घालून घेतलेलं आहे, चांगलं जेवढं पाणी होतं त्याचं सगळं घातलेलं आहे. आता हे मला जास्त माणसांसाठी करायचं म्हणून ह्याच्यात मी थोडं पाणी वापरणार आहे. तर आता पाणी वापरलं, अजून थोडं मला पाणी लागणार आहे, तर मी पाणी घालणार आहे. तर चव बघितली तर मला मीठ कमी लागलं म्हणून मी मीठ घातलेलं आहे. आता याच्यामध्ये मी अजून एक तांब्याभर भरून मी पाणी घालणार आहे, कारण हे मटण अजून शिजलेलं नाही आहे, म्हणजे थोडंसं शिजायचं बाकी आहे आणि मला रस्सा पण पाहिजे. त्याच्यामध्ये मी पाणी थोडं वापरले. तर हे पाणी मी कोमट असं पाणी आहे, म्हणजे गरम करून ठेवलं होतं सगळं मटण, हे पण थोडं थंड झालेलं आहे म्हणून ते कोमट पाणी घातलेलं आहे. तुम्ही पाहिजे कडकडीत असं गरम पाणी घातलं तरी ते मटण लवकर शिजलं जातं. आता झाकण ठेवलं आणि त्याला शिजवायला ठेवलं आहे. आता आपण चिकन बघूया. तर चिकन पण बऱ्यापैकी बघा शिजलेलं आहे आणि पाणी पण जरा आटलं गेलेलं आहे. तर थोडंसं अजून ते पाणी आटायला पाहिजे म्हणून थोडंसं मी 5-10 मिनटं अजून जरा वाफ काढणार आहे. 5 मिनिटांनंतर आता मी परत झाकण काढून बघते तर मस्त असं हे चिकनचं पाणी बऱ्यापैकी सुकलेलं आहे, म्हणजे आटलेलं आहे. आता आपण ह्याच्यात घालायचं आहे 1 चमचाभर फक्त ओलं खोबरं घालायचं आहे. 1 चमचाभरचं ओलं खोबऱ्याचं वाटण घालायचं आहे, जास्त घालायचं नाही. तुम्हाला जर घालायचं तर घाला, नाही घातलं तरी चालेल. पण आमच्या कोकणात थोडंसं खोबरं असलं ना की जरा मटणाला खूप छान टेस्ट येते, म्हणजे चिकनला किंवा मटणाला. त्याच्यामुळे मी वरून थोडंसं 1 चमचाभर मी ओलं खोबरं घातलेलं आहे. तर ओलं खोबऱ्याचं वाटण घालून झाल्यानंतर आता हे 2 मिनटं मी व्यवस्थित, म्हणजे झाकण लावून वाफ काढली होती, आता व्यवस्थित ढवळून घेते आणि थोडीशी वरून कोथिंबीर घालायची आहे. तयार आहे असं झटपट असं अर्धा तासात हा चिकन सुकं केलेलं आहे. मस्त वरून थोडीशी कोथिंबीर घालायची, गॅस बंद करायचा आणि खायला तयार आहे. चपाती भाकरीबरोबर भाताबरोबर खायला चिकन असं सुकं केलेलं आहे. आता आपण मटणाचा रस्सा बघूया. तर आता चांगलं मटणाचं पाणी पण जे पाणी जेवढं मी घातलं त्याच्यापेक्षा थोडं आटलेलं आहे पाणी आणि हे मटण बघितलं तर शिजलं आहे बऱ्यापैकी. तर आता याच्यामध्ये थोडंसं मला तिखट कमी वाटलं आहे म्हणून मी 2 चमचाभर किंवा 2-2.5 चमचेभर आपल्याला मालवणी मसाला घालायचा आहे. तर मी काही एक्स्ट्रा मसाले काही घातले नाही, फक्त मालवणी मसाला, लाल तिखट आणि काश्मीरी मिरची पावडर हे एवढंच घातलेलं आहे. बाकी मी काही वापरलेलं नाही, कारण मालवणी मसाल्यामध्ये सगळं असतं आणि खडे मसाले मी वाटणामध्ये वापरलेले आहे, त्याच्यामुळे टेस्ट अजूनच छान येते. आता हेच मटण बऱ्यापैकी शिजलेलं आहे. आता आपण ह्याच्यात घालायचं आहे वरून ओलं खोबरं. तर ओलं खोबऱ्याचे जे वाटण घातल्याने ना अजून वाटणाला टेस्ट खूप छान येते, पण वरून घातल्याने अजून छान टेस्ट येते म्हणून ओलं खोबरं नंतर घालायचं असतं. सुकं खोबरं मी आधी तेलात परतून घेतलेलं आहे. तर आता मी हे व्यवस्थित आता हे मटण 5 मिनिटाला चांगले आता उकळी देऊन घेते आणि मस्त असं हे मटण खायला तयार आहे. तर रस्सा पियाला खूप छान लागतो आणि असा पातळ असा रस्सा केलेला आहे मी तयार. वरून थोडीशी कोथिंबीर घालायची बारीक चिरलेली आणि मस्तपैकी असा झटपट असा मालवणी पद्धतीचा, म्हणजे मटणाला जरा शिजायला वेळ लागतं त्यामुळे पाऊण तासात हे बकऱ्याचं मटण तयार होतं. तर बकऱ्याचं मटण आणि चिकन मी दोन्हीही 1 तासामध्ये दोन्ही रेसिपी तयार केलेल्या आहेत. तर या दोन्ही रेसिपी जर तुम्हाला आवडल्या असतील तर मालवणी ज्योती किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअरसुद्धा करा आणि या दोन्ही रेसिपी आवडल्या असेल तर कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका. आणि एकदा या पद्धतीत या रेसिपी नक्की ट्राय करा, तुम्हाला या रेसिपी नक्की आवडेल. तर माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. चला भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.